नमस्कार मंडळी, मी अनघा आणि मी आशिष. पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मुमेंट्स ऑफ लाईफ या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आमच्या घरी म्हणजे चिपळूणला जायला निघालो आहोत. जनशताब्दीचं कन्फर्म तिकीट आहे, त्यामुळे प्रवास निवांत होणार हे नक्की. 5:45ला गाडी ठाण्यात येते, सो आम्ही 5ला सगळं आवरून घर सोडलं, ऑटो बुक केली आणि स्टेशनला जायला निघालो. तुम्ही पाहू शकता, आपण ठाणे स्टेशनला येऊन पोचलो. प्लॅटफॉर्म नंबर 5वर जनशताब्दीची अनाउन्समेंट झाली आणि आम्ही आमच्या कोचपाशी येऊन थांबलो. फायनली आपली गाडी आलेली आहे. बुकिंग करताना मी नेहमी विंडो सीट मिळेल असाच प्रयत्न करते, कारण विंडो सीटला बसून प्रवास करण्याची मजाच वेगळी असते. तुम्ही पण विंडो सीट मिळाल्यावर किती खुश होता ते कमेंट करून नक्की कळवा. ठाण्यातून निघाल्यावर गाडी कळवा आणि मुंब्रा या नवीन मार्गाने पुढे निघाली. दिवा स्टेशन सोडल्यानंतर आपण मुंबई लोकल लाईनचा निरोप घेत कोकण रेल्वे मार्गावरून पनवेलच्या दिशेने निघालो. आता आपण पनवेल स्टेशनला आलो. आपल्या गाडी पाठोपाठ मंगला एक्सप्रेस सुद्धा पनवेल स्टेशनला आलेली आहे. मंगला एक्सप्रेसला मागे ठेवून आपली गाडी आता पुढच्या मार्गाला लागलेली आहे. पावसाळा आणि कोकण हे एक अनोखं नातं आहे.
निसर्ग सौंदर्य पाहण्याची आवड असेल तर श्रावण महिन्यात किंवा पावसाळा संपण्यापूर्वी कोकण रेल्वेने नक्की प्रवास करा आणि खास करून जनशताब्दीच्या व्हिस्टाडोम कोचमधून. पावसाळ्यामध्ये हिरवा शालू नेसलेले डोंगर, रुळाच्या दुतर्फा फुललेली रानफुलं, कड्याकपारीतून वाहणारे झरे आणि कौलारू घरं हे सगळं पाहून मन प्रसन्न होतं. रेल्वेच्या या प्रवासात काही अद्भुत पाहायला मिळत असेल तर ते म्हणजे छोटे मोठे असंख्य धबधबे, उंच उंच पुलाखालून दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, ओढे आणि त्याच्या आजूबाजूला असणारी भातशेती आणि नारळी पोफळीची झाडं. हे सगळं निसर्ग सौंदर्य साठवून ठेवण्यासाठी आपसुकच आपला हात मोबाईलकडे जातो, पण मोबाईलचा कॅमेरा ओपन करेपर्यंत गाडीच्या वेगामुळे वेळ निघून गेलेली असते. माझ्यासोबत तरी हे नेहमीच होतं, पण तुमच्यासोबत पण असं झालं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. निसर्गाचा आनंद घेत प्रवास कधी संपतो हे समजतही नाही. बघता बघता आपण चिपळूणला येऊन पोहोचलो पण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच आम्ही एक व्हिडिओ सिरीज घेऊन येत आहोत, त्यामुळे व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.